कधी ससा 2, 1 स्टार्ट. सपना टूटा है ये दिल कभी जलता गाणं बोलतोय हा बाई. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या डेली ब्लॉगमध्ये. आज डायरेक्ट दुपारी सुट्टी आहे, थोडं काम तर केलेलं आहे. तर बघूया आज काय बघू आज काय विशेष, काय ऋतू बनवणार, काय विशेष बघू आपण मस्तपैकी. आणि आज शिवगडे पण जाऊया आता, जरा मजा मस्ती करूया. आणि बघू आज काय दिवसभरात शूट पण करायचं बोललाय चरण, तर करू काहीतरी शूट. आणि उद्या पण लग्नाला जायचंय, तर लग्नाचा ब्लॉग होईल उद्या मला वाटतंय. तर आजचं बघूया आज काय विशेष वेगळं, अजून धमाल मस्ती. सुट्टीत आहे, सुट्टी आता लगेच जाईल निघून, शनिवार रविवार हे नक्की. तर बघूया आता, जरा शिवकडे जाऊया किंवा शिवला इकडे आणूया, काहीतरी करूया. तर मित्रांनो, आज काय अजून शिव आला नाही आहे, येत होता पण गेला परत रिटर्न घरी लगेच. तर बघू आज काय अजून शूट, अजून घाटकोपरला एक काम आहे, जायचं आहे. आणि बघूया चरण अजून कधी येतोय, अजून एक फोन नाही. शूट करायचं आहे की नाही त्याला. आणि बघू आता काय थोडासा नाश्ता करूया आणि परत भेटूया. एकदा करतो चरणला फोन, तर शूट करायचं आहे की नाही आहे ते विचारून घेऊया. आणि हां पंखा चालू करू का? हां चालू करू. इकडे लसूण सोलते, पण तर काय बनवत तर नाही काय नवीन एखादी रेसिपी, असते हळूच तिकडे. तर बघूया आता काय काय बघूया. हा करा करा, चालू करा. ते आवाज येतो ना म्हणून मी केलेला आहे. माईकची गरज आहे आता आपल्याला. करा बंद, कर कर चालू कर, पंखा चालू. हा बघा, पंखा चालू करण्यासाठी किती ती धडपड, बापरे एवढी गरमी होते, कायच बोलणार. प्रणील आलाय, प्रणील आमचा. ये घरी ये ना, चप्पल काढून यार. कधी कधी येतो तेव्हा ब्लॉग चालू नसतो. आज भाई तुला डायरेक्ट ब्लॉग मध्येच घेतो मी. या हा प्रणील, त्यांची पहिली ही रूम होती, त्यांचे मालक आलेले आहेत. काय बोलतो, पाणी, कॉफी, चाय, डायरेक्ट काय पिणार, थंडा, कोल्ड्रिंक, मिरिंडा, थम्सअप. हा बोल ना, काय बोलतोय, 2 शब्द बोल. तू ब्लॉग मध्ये यायचं असं ना, तुला 2 शब्द बोल ना भाई. क्यूट दिसतोय रे. गावात जाऊन आला, नाही, जत्रेला जायचं. गुढीपाडव्याला ना. परीक्षा झाली, कधी होणार आहे परीक्षा? परीक्षा तर सांगितलं नाही. सांगितलं नाही, मग जत्रा करून येणार. सर्व चालले, कोण कोण आले? मम्मी आले, हा आणि प्रजोत आला, हा. आणि पप्पा आले. ते कुठे गेलेत? वरती मामाकडे. नाही इथेच. हा. मग काय खातोस, पाणी देऊ? काहीतरी घे रे. थांबा मित्रांनो, आता जरा आमच्या प्राणीची आम्हाला गप्पा मारू द्या. बरेच महिन्यांनी येतो आणि असंच निघून जातो. काय बोलतो, मोठा होत चालेल पण विसरत ना, पहिला इकडे येतो आम्हाला भेटायला. काजूची बी, याच्यामध्ये बटाटा घातलाय, शेवग्याची शेंग घातले, आणि आता असं मस्त धुवून घेतलं, तेलात परतून घेऊया असं छान. नंतर टाकतात ना की नाही मसाला टाक. किचन किंग आणि मीठ मसाला. किचन किंग मसाला ते बंदच केलं जाते. येत होता मग ह्याला कांदा नाही लागत. टाकलं ना, कांदा लसूण दोन्ही टाकलं फोडणीला. झालं ना, आता तयार झालं. मीठ नंतर टाकते, आता रेडी झाल्यावर दाखवूया.
तर मित्रांनो इकडे बोल हा बघा हा माझ्या पाठी लागून आलाय जरा आम्ही एका कामासाठी गेलेलो दादरला धावत पळत पळत 1 तासात परत रिटर्न आलेलो आहे. तर तोपर्यंत इकडे बनले काजूची थोडीशीच भाजी झाली यार. याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगाच जास्त दिसतात मला. क्या वाट आहे. काजू गेले कुठं? काजू कुठे गेले? तू खाल्ले? ए तू खाल्ले भाई? अरे खाली बघ केवढूशे ते मला. ए काजू कुठे आहेत माझे? काजू दे आमचे. दे काजू दे मला दे थोडेसे. तर हे काजू आता खाऊया आपण. आता काय थोडेसे काजू आपण थोडे गावी पण खाल्ले. तर आता काजूची भाजी खाऊ आणि नंतर आम्ही वेगळं काहीतरी खाऊ. पालेभाजी पण आलेली. गावची आहे? नाही मुंबईचे संपले गावच्या भाज्या भाई. चला काजूचा बेत आहे आज. काजू शेवग्याच्या शेंगा बटाटा काय काय टाकले ते ऋतुनीने मम्मीने सांगितले. तर जेवूया पहिले कसे झाले. पहा धन्यवाद. भाई शेवग्याच्या शेंगा अजून चविष्ट असतात. धन्यवाद. एक नंबर धन्यवाद. शेवग्याच्या शेंगाने अजून म्हणजे टेस्ट आहे. चालेल. त्यांच्या गावच्या आहेत शेंगा पण त्यामुळे गावच्या, अजून बिया पण गावच्या. एक नंबर टाकतात. ते ह्यांनीच घेऊन आले गावावर येताना. पिल्लूच घेऊन आलाय. मासे पण पिल्लूनीच आणलेले ना. पिल्लू तूच आणलेले मासे? तूच आणलेले मासे? काजू खा. भाई घरी पण काजूची भाजी खाऊन आले. इथं पण काजूची भाजी खातोय. तर आता जेवूया आणि नंतर भेटूया. गाईज मित्रांनो सगळ्यांनो आता इथे शूट होणार आहे मस्तपैकी. चरणचा एक कंटेंट शूट कालपासून होता. चरण पण त्याला टाइम नाही भेटला मलाच कामामुळे. तर आज त्याचा फायनली शूट करूया कारण की उद्या परत आपल्याला लग्नाला पण जायचंय. चरणला एक शूट करून द्या व्हिडिओ. हा बघा हा व्हिडिओ आहे. तुझं दाखव काय टेन्शन नको घेऊ. मी लगेच स्टॉप घेतो. आपण म्हणजे डिसाइड करतो कसं तू तुझं त्याला सांग. मी व्लॉग मध्ये येईल तू टेन्शन. तर आता शूट होणार आहे कुठला तर तुम्ही सिलेंडर वरनं समजलंच असेल. थांबा जरा. हा सिलेंडरचं आता सध्या ट्रेंड चालू आहे आणि त्याला लय महत्व आलंय. खूपच महत्व आलंय. चरण सिरियस सिच्युएशनला पोरं पण हे कंटेंट क्रिएशन मध्ये मदत काय बोला. काय सिरियसला नाही आल्या दोन आलेले आहेत आता गॅसचे जहाज. समजलं का? आता ती सिच्युएशन नाही एवढी पण चरणचं लेट होतोय शूट तर काय करणार. आणि हे मला काल काय सिच्युएशन वगैरे करणार होतो मी आणि आज करणार होतो पण आता आज होतोय. ठीक आहे मग उद्या टाक. हा नो प्रॉब्लेम भाई. त्याला काय कळतंय त्याला भाई. ठीक आहे चला. त्याचाच पत्ता नाहीये. हा, मग चला. हे बघ, हम्म. इथून बसलोय आणि रडतोय आणि सिलेंडर हा चला शूट होईल. तुम्हाला सगळं दाखवलं कळलं तुम्ही काय बघणार आहे. बाकीचं आता पुढे हा direct नंतर reel बघा. वरती. हा कुठं? डायरेक्ट रील वरती आणि झाल्यावर भेटूया आता. Instaची link दे खाली. हा देतो इंस्टा युट्यूबची Click करा पण. direct. हा नाही बघा चला. त्या बाटल्याचा कलर काढलाय. घे तिकडे अजून कुठल्या बाटल्या साईडला घे. काय नाही सगळे बाटल्या तसंच आहे भाई. आता जुनेच बाटले भेटणार तुला. क्लॅरिटी घाण झाली. क्लॅरिटी घाण झाली. एक मध्ये घे. एक मध्ये काम 25 घेऊ का? नको दिसू, हा? शूट साठी बघा. इकडे घे ना. चल 3 थांबा. शूट साठी बघा मला काय करावं लागतंय. 3 व्हिडिओ 2 चॅनलचा 1 आपलं start. मित्र आहे. टेक्नॉलॉजी कर, फील घेऊ खेच. का? फील घेऊ गाण्याचा. खेच. सपना टूटा दिल कभी जलता है. ते मूव होते ते दिसतच नाही. तू दिसतोय भावा तू दिसतोय. आता जवळ आलं एवढं जवळ आलं मी दिसणार ना. थांब जरा हे जर बघ. माझा अजून पाठी जातो भाई. एक काम करतो दरवाज्यातनं बाहेर उभा राहा आणि खेच. हा का बस का थांबा. बस आता ससा बनलो भाई मी. ए भाऊ इकडे ये ना. थांब थांब. हे कपडा जरा आतमध्ये टाकशील का? दिसतंय? उचल ना उचल ना. हे काय उचलू? सिलेंडर थोडस असं थोडस उचलून आतमध्ये टाक मला. हा, आता घे. आता घे. हे मी ससा बनलो भाई ससा. हा चल. व्हिडिओ साठी ससा. 2 1 स्टार्ट. खेच. सपना टूटा है ये दिल कभी जलता है. गाणं बोलतोय हा बाई. अरे हा बघ मी खेचतोय थांबला हा सांगत पण नाही. अरे बघ तू दिसतोय यामध्ये. कुठे दिसतोय मी? ठीक आहे ना झूम करून घे ना. काय नाही दिसत एवढं. भाई शरण काय करतोय? खेच. ओ ओ ओ ओ मला रडू. खिडक्या बघ. आज रडायला येत नाही.
महाराष्ट्र आई शंभुडी. तुला घे व्हिडिओ मध्ये. ए करा ना रिहर्सल मगा सारखी एकदा. हा आता इथं बीटीएस शूट होतात तेव्हा रिहर्सल नाही करत. पाठी घे ना. आणि तिला बघ. आता बघा डायलॉग संपताना असतील. फिर क्या हुआ? बोलायच्या आधी गाडी चालू करतो. हे चल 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 टेक टेक फायनल. चला फायनल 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 फायनल. बोलले ना मी. हा हा काय यार हा काय करतच नाही. 17 वेळा इथं रडायची ऍक्टिंग करताना हसताय इथं काय होत नाही तू यांच्या. पहिला ना थोडा बोलायला जातो ना असं करतो. नाही भाई तू तू हसवतो. मी दिसतो तुला कळलं नाही याच्यामध्ये व्हिडिओ मध्ये. आयुष्य. व्हिडिओ मध्ये बघतो. ते डायलॉग घे जरा हात ठेव. मी नंतर ना मी तुझ्याकडे बघणारच नाही दुसरीकडे बघतो. फिर क्या हुआ? ए भाई चरण तू हसला ना तर ये आता. ते लागते ते माझ्याकडं. मित्रांनो हे तुला आहे. ब्लॉगचा एंड होणार आहे फालुदा आणि मिक्स फ्रूट ज्यूस पिऊन. आणि आमच्या घरी आज रात्री झोपणार आहेत आमचे परत आले छोटेसे झोपायला. पिल्लू. परत आलेलं आहे छोटेसे पिलू. छोटूशे एवढूशे पिल्लू. एवढीशी आहे. ताईचं पिल्लू एवढीशी आहे. पहिले किती आगाव आहे. आणि इकडे सीताफळ फालुदा. सीताफळ फालुदा. हे पिल्लू आमचे सगळे चंबायचे सगळं घेऊन बसलेलं आहे. ते एक चम्मच. मम्मी पप्पासाठी एक आमच्यासाठी आणि एक मायासाठी आणि ती घ्या. हे पिलो आहे तर हाय. पिलो आहे थँक्यू. तर छोटा तुला आहे. अरे तू छोटूसा आहे ना. त्यांनी चालू केलेलं आहे हळूहळू ढवळायला. मिक्स सब्जा इज मॅन्डेटरी. गरमीतनं सब्जा महत्वाचा आहे. इकडे हे बसलेले आहेत इकडे मम्मी आहे. आणि आता आम्ही हे आम्ही संपवतो आणि झोपतो कारण की उद्या सकाळी आपल्याला लवकर निघायचं आहे 9 वाजता. कारण की ठाण्याला काय पाठी. तर लग्न थोडं लांब आहे. तर आम्ही शिवची मोठी गाडी घेऊन जाणार आहे. शिवची मोठी गाडी घेऊन. तर ब्लॉगचा पुढे येईल 12:15 उठायचं पण आहे. तर भेटू उद्या. वारका तांब्या ना. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक मला हे शेअर पाहिजे. आणि सबस्क्राईब करायला विसरू. भेटू आपण उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.